मित्रांनो, आज खूप दिवसांनी असो मिडवाईत बाजारात इला तांबर्डे हे खंय गेला कातवनात गेला कातवनात नाही मिडभाऊ बाजारात बघता वाईट मासे मोठे मिळतात काय तू इलसच नाही कधी बाजारात इलय बाबा कधी मग किती वेळा बरेचदा का आला आंबे कसले खय आणतात ती खय तुझं बाजार केवढं मच पंधरा दिवस नव्हती हा ती उभे करून ठेवायचे किती हवे घ्या तुमच्या हातात भाऊ काय पाहिजे हे बघ कुर्ले जिवंत आहेत पग चालताय मग तू इलसच ना आणि पैसे सुट्टे द्या गावठी अंडी 10 रुपये 1000 रुपये तुमच्या गाडीचं का बच्चे घाटाचा विचार भाऊची झोपत तुका अजून वाटलं आठवत नाही मी काय बोलू का 200 रुपये घरात दिले 200 रुपयाची माशी लवकर सांगा नाही पैसे द्यायचे आहेत ना मिरची 10 रुपयाची कोथिंबीर सुटे 10 रुपये हा काळा फोटो आहे सगळ्यांचा जाम घेते पिशवी नाही काय काय ठेवणार ह्याच्यात घे काय मग अजून कशात घेणार आहेस तू ते नारळानं ते झाले चांगले आता अजून एक 10 मिरची घेत नाही ती चला तर मित्रांनो बाजार वगैरे मासे वगैरे घेऊन झाले बाकीचं सामान वगैरे होतं घेऊन झालं आणि आता चाललो दाबोळ आहेत ना दाबोळ्यात जाऊचा ना नारळ पण घेऊन झाला आणि नारळ पण घेतल्या मिरची सगळा घेऊन झालेला तर बघितलास ना मिडभाव बाजारपेठ कशी आहे आणि बाजार मिडभावचं कसं भरता आज वार बुधवार आणि शनिवारचं 2 वारांका बाजार भरता मासे चांगले मिळतात होय काय काय घेतलं बांगडे घेतले हां कालवा घेतली आणखी आणि खाडीतला मेवरा घेतला भारीच आणि वडापाव घेतलं ना मिरची घेतली मसाल्याची मोफच काय तर काय नाही काय घेतलं बाजार बघितलं मेडभावचं मस्त आहे बाजार खरोखर मग छोटंसं पण भारी आहे नाही पण असाच बाजार हवा आणि मला भाजी चल किती वेळ चालतं
तुमच्यासारख्या मग चला होता होय तर चल मग आता काय करायचं मागे फिक्स मागे पिशवी असणार बघ कुठल्या तरी. चला गरम गरम वडापाव खाऊया रे आणि आधी वडापाव खाऊया मग दे चला. दे थांबा बाय घेतला का गरम हो? काय आला बाबा बाबा बाय कधी मेन घेवा होय नाहीतर हवा मग हे वडापाव मोठी आहे सगळ्यांचे वडापाव अरे आपण कोणाकडचे माहिती आहे पण एक आता बघून मला चांगलं तू वाटतं. गाणं म्हटलंस ना त्यांच्या दुकानातले त्यांचं दुकान आहे त्याला एक दे हे बाबा हे घे पाव छोटूशे पाव छोटे चला तर वडापाव खाऊ बारी मग आता कधी येणार पुन्हा गावी आता नाही एवढ्यात ना नाही कशा आहे ये अशी काय आम्ही येतो पुढच्या महिन्यात तुम्ही येता तुम्ही दररोजच येता मग ही महिन्याच्या महिन्यात. ही 2 वर्षांनी येईल या म्हणून वळचाल वर्षाने येईल ती पण घाई गडबडीत चला तर टाटा हयत थांबा या हा बाय बाय वडापाव खाता आधी भूक लागली बाकी तर रामध्ये मग करे काय सांगा नाही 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 तुझ्या जेष्टी येणार नाही नाही येणार मी सांगलं नाही येणार बघ मगापासून येणार नाही आता नाही येणार आज हयच राहायचं आहेच आजचा दिवस उद्या मग तू जाशी नाही तर तू डायरेक्ट कणकवलेत. सोडतलाच नाही येतला की का कोणाक ते गाडीत बसवतलं मग बसून येणार मग मी जरा ट्रेन बिन जरा फिरणार बुतुरना. काय किती खोटं बोलावं माणसाने हा? पुन्हा सगळं खोटं बोलताय सगळं खोटं तू काय भजी बिजी केलंस की म्हणून फोन केलं की होय केलंय भजी की भजो काय केलं भजो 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 करा बोल माम काहीला भजो भजो करणार गरमागरम करून ठेव. दाबोळ येतो तिटा दाबोळ तिटा दाबोळ तिटा बोल काय ता मोठ्यान बोल आये ऐका घेत नाही या. काय बॉम्ब वाटतं मोठ्यान काय ता बोल ऐका घेत नाही. आज 4 वाडीत गेला आवाज ऐका बोल काय ता काय केक काय कसलो केक काय कसलो केक केक काय आवना जाऊचा ना हो मग मग काय वाट बघते रे ग एसटी येतो तू? तू येतो? तू बघितलंस. काय कोण आहे तोंड धड नाही या काही नेऊच नको तुका म्हणून तुका नेत नाही काय बरं ना माका शिस्तीत उत्तर देत नाही म्हणून बघा शिस्त तुका आधी शिस्तच नाही या. मी सांगते तुला दाभोळ तिठाला आहे दाभोळ तिठा नाही तर काय डोक्यात नसेल टीव्ही बघतोय भावना म्हणजे ऐकतात हा. बोल तू स्पीकरवर हा तुझं फोन इल्यावर स्पीकरवर ठेवतो लागतं नाही तर कान जातात ते. काय सांगता भावना हा बोल ना अगं कुठे आहेस तू अगं मराठीत का बोलतेस तू अगं तिला मालवणी येतो भाषा नको बोलू भाषा भाषा तुका ती भाषा येतं आधी नाही. अरे पोरा ऐक माझा मी काय म्हणतोय ता हा हा तू त्याच्याकडे दिलंस ना हा. स्पीकरवर टाकू नको काय तू त्याच्याकडे दिला आता जाऊ हा, होतं थांब. ना आता हा, थांब. विचारतो. ए ग पूनमचा फोन आहे गे. हॅलो अगं जाणार होतीस ना कुठे जाणार होती मी मुंबईला अगं ही काय दाभोळ तिट्यावर आहे अगं ती एसटी अगो त्याचा मेंदू बाद झालेलो हा त्याचा मेंदू आज जात नाही काय थांब ना तू ओरडतो एसटी ची वाट बघते तू सरळ शिस्तीत सांग मध्ये मध्ये बोलतोस काय, तू आडगे आहे, अगं कोणाला एसटी जाऊ का माहिती आता, एसटीची माहिती आहे. एसटीची वाट बघते एसटीची चालत ओके चल ओके एवढाच बोलायचं त्याच्यासाठी त्याच्याकडे तिथे माका विचारायचा असा काय खुळग्यासारखा. नाही, तू शिस्तीत सांगत नाही पण तुला सांगत राहतं तुला तू भजी काढून ठेव येतो आम्ही चल. कानाची काळी दे तुझी. हा भजी काढ तू चल भजी काढा नक्की येतो आम्ही 5-10 मिनिटात. हॅलो नाही तर काय या बोलण्या हॅलो चालू काय रे हा काय टरारा काय चालू झालं टँग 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 अजून काय गाणं सुटलं नाही हो. गे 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 चल ला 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 गे. हॅलो अरे काय काय करतात काय ते समजा काय भाकरी खाऊ येतो आणि तो आता हिरो आहे हो भाकरीच खाता तो अजून भाकरी खाऊक बसलो जिरवता तो आज दिवस गेलो घरचं काम नाही कळलं नाही कामाचा काय पडलेलाच नाही त्या का जिरवता तो तू ना तू काय माझ्यावर काय नाही या. मी बाबा एडिट करीतोय व्हिडिओ म्हणून माका टाइम झालो.
हे काय दाबोडी टेवर राव एसटीची वाट बघताव अकडे गय आचरा लांब होय थंयसून ना चला चला इली इली एसटी इली येताव चला बाय बाय हा भावनाक बाय बाय ए बाय बाय मी नंतर उद्या करेन तुम्हाला फोन बाय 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 देवगड कणकवली जाऊ जाऊ जा पुढे नाहीतर हो गाडी दाखव बाय बाय जा दी 4 सबस्क्रायबर वाढ दरवाजा खेच चल घेतलं ना बाय बाय चल बाय चला तर आता वैनिक सोडला आणि आता आम्ही चाललो घराकडे कारण घराकडनं भरपूर फोन येतात खंय राहुलाच काय सकाळी भाकरी खाऊ गेलास ते अजून इलाच नाही असं म्हणतात तर चला आता बाय बाय आता घराकडे हे बघ टिट्यू टिट्यू शिटी मारता बघ हे काय बाबा एका सांगणार ताच कळत नाही बाबा